पेडण्या साईबाबा देवळात पहिलो श्रावणी बेरेस्तार मनयलो। भक्तांनी मोठ्या प्रमाणात हजेरी लावून साई दर्शन घेतले। या निमतान विविध धार्मिक आणि सांस्कृतिक कार्यावळी सुरू केल्यात। पळयात कांय भक्तिमय खीण। बरेच वर्षापासून काम करता म्हणल्यार सांगपाचो उद्देश म्हणजे आज श्रावणाचो पहिलो ब्रेस्तार आसा। त्या प्रमाणे ह्या ब्रेस्तारच्या निमतान हांगा महाप्रसादाचे प्रोग्राम चालू आसा। चारय ब्रेस्तारचे हांगा ह्या ठिकाणी महाप्रसाद आसता आणि भरपूर लोक हांगा महाप्रसादाक उपस्थित जाता। आणि आजच्या दिवशी आता तर कम से कम 200 लोकांच्या वरती लोक भोजन केल्लें आसा, महाप्रसाद लोकांक वाटलेले आसा। तशेंच सकाळी फुडें लघुरुद्राची सेवा यजमान तर्फे जाल्ली आसा, त्यानंतर महाप्रसाद। आणि आज पहिलो गुरुवार आसून भरपूर लोक या ठिकाणी उपस्थित जाल्ल्या बद्दल आमकां एक अभिमान वाटता की साईच्या कृपेन, बाबाच्या कृपेन सगळे आणखी वाड विस्तार जावंक जाय आणि या ठिकाणी भरभराट जावंक जाय अशी एक आमचे उद्देश आसा। ते बाबा करून घेतलो आणि सगळ्यांक महाप्रसाद या ठिकाणी मेळटा, ते मोठी पुण्य आहे। श्रावण दिसभर लोक चालू असतात, दर्शन चालू असता आणि मग सांजे रात्री 9 जायसर लोक दर्शना घेतात। गोवा 365 खातीर समृता खणगांवकर आणि शिवानी सांगेलकार।